Good morning student. In last lecture we learned about the plant layout. In that we learn about the introduction of plant layout, then the criteria for the good layout and the advantages of good layout. In today's lecture we learn about the principle of good layout and the principle of good plant layout. So we start with first principle of good layout. So the first is overall integration of factor. A good layout is one that integrate main, material, machine and other supporting activities in such a way that the best combination is obtained. No layout can satisfy each and every principle of the good layout. Some criteria may conflict with each other. As the result, no layout can be ideal. It has to integrate all the factor into the best possible compromise. म्हणजेच फर्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल्स दिले ते म्हणजेच ओव्हरऑल इंटिग्रेशन ऑफ फॅक्टर. म्हणजेच चांगल्या लेआउटच्या माध्यमातून आपण जे काही आपण फॅक्टर वेगळ्या प्रकारचे फॅक्टर त्याकडे प्रोडक्शनसाठी यूज करणार आहोत ते कशा पद्धतीने आपल्याला इंटिग्रेट करता येतील याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजेच मेन असेल, मटेरियल असेल, मशीन्स असतील किंवा इतर जे काही सपोर्टिंग ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचं आपण योग्यरित्या कशा पद्धतीने कॉम्बिनेशन तयार करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. कारण आपण एखादा प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना जे काही गुड चांगल्या लेआउटचे जे काही सर्व प्रिन्सिपल आहेत ती आपण त्या ठिकाणी सॅटिस्फाय करू शकत नाही. परंतु आपण प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना जास्तीत जास्त पॉसिबल असं कॉम्प्रोमाइज कशा पद्धतीने करता येईल आणि त्याच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने योग्यरित्या प्लॅन्ट लेआउट तयार करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मिनिमम मूवमेंट. द गुड लेआउट इज वन दॅट परमिट द मिनिमम मूवमेंट बिटवीन द ऑपरेशन्स. द प्लांट अँड मशिनरी शुड बी अरेंज ॲज पर द सिक्वेन्स ऑफ द ऑपरेशन ऑफ द मोस्ट ऑफ द प्रोडक्ट. नेक्स्ट प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच मिनिमम मूवमेंट. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या लेआउट तयार करत असताना त्या ठिकाणी आपले जे काही वेगळ्या प्रकारचे मूवमेंट आहेत त्या कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल, मिनिमम मूवमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजेच आपण जे काही प्लांट अँड मशिनरी त्या ठिकाणी यूज करणार आहोत त्या अशा पद्धतीने आपल्याला अरेंज केल्या पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून आपले जे काही वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करायचे असतात त्याच्या सिक्वेन्सनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्लांट अँड मशिनरी त्या ठिकाणी अरेंज करणं गरजेचं असतं. मेन अँड मटेरियल ॲज फार ॲज पॉसिबल शुड बी मेड टू मूव्ह अलॉंग विथ द स्ट्रेट पाथ. म्हणजेच त्या ठिकाणी मनुष्यबळ असेल किंवा मटेरियल असेल यांच्या मुवमेंटसाठी त्या ठिकाणी आपल्याला एक स्ट्रेट पाथ त्या ठिकाणी आपल्याला ठेवणं गरजेचं असतं. म्हणजेच एक ठराविक असा स्ट्रेट लाईन पाथ असेल किंवा शॉर्ट डिस्टन्स पाथ जो असेल आपल्याला त्या ठिकाणी तयार करणं गरजेचं असतं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मुवमेंट त्या ठिकाणी करावी लागणार नाही. अशा पद्धतीने फोकस ठेवून त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. ॲज मच पॉसिबल मटेरियल हँडलिंग अँड अननेसेसरी मुवमेंट शुड बी रिड्यूस. A door may be made in the wall or the hole may be drilled in the ceiling if that reduce the distance of material handling. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जे काही अननेसेसरी मुवमेंट आहे त्याचबरोबर मटेरियल हँडलिंग जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजेच जर समजा त्या ठिकाणी एखाद्या भिंतीमध्ये डोअर केल्यामुळे किंवा एखाद्या छताला ठिकाणी होल पाडल्यामुळे जर आपल्याला मटेरियल हँडलिंगचा डिस्टन्स जो आहे तो रिड्यूस होत असेल किंवा मटेरियल हँडलिंग जे इझी होत असेल तर त्या ठिकाणी आपण डोअर तयार करणं किंवा सिलिंगला त्या ठिकाणी आपण होल करणं हे त्या ठिकाणी योग्य असलेलं आपल्याला दिसून येतं. मग त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला मुवमेंट कशा पद्धतीने कमी करता येईल या सर्व गोष्टी करून त्याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज युनिडायरेक्शनल फ्लो. अ गुड लेआउट इज वन दॅट मेक द मटेरियल मुवमेंट ओनली इन द फॉरवर्ड डिस्टन्स टुवर्ड द स्टेज ऑफ कम्प्लिशन विदाउट एनी बॅक ट्रॅकिंग. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजे युनिडायरेक्शनल फ्लो. म्हणजेच काय तर आपल्याला आपले जे काही मटेरियल जे आहे ते कम्प्लिशन स्टेजकडे फॉरवर्ड डिस्टन्समध्ये कशा पद्धतीने मूव्ह करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं व त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला लेआउट तयार करणं गरजेचं असतं. म्हणजेच थोडक्यात आपलं जे काही मटेरियल आहे, रॉ मटेरियल जे आहे ते फिनिश गुडपर्यंत त्या ठिकाणी कशा पद्धतीने एका लाईनमध्ये किंवा फॉरवर्ड डिस्टन्समध्ये कशा पद्धतीने फ्लो करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बॅकट्रॅक म्हणजेच ते रिव्हर्स त्या ठिकाणी येता नाही अशा पद्धतीचं फ्लो तयार करणं आपल्याला गरजेचं असतं. या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला लेआउट तयार करणं गरजेचं असतं. Since the straight line is the short distance between any two points, material as far as possible should be made to move on the principle of the straight line flow. And when the straight line flow is not possible, other flow like a U-shaped flow, circular flow, etc. may be adopted, but the layout must ensure that material move in the forward distance. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की मटेरियल फ्लो हा जर स्ट्रेट लाईनमध्ये त्या ठिकाणी होत असेल तर 2 पॉईंटमधला जो काही डिस्टन्स आहे तो आपल्याला ठिकाणी कमी करायला मदत झालेली दिसून येते. त्यामुळे मटेरियल मुवमेंटसाठी आपल्याला स्ट्रेट लाईन फ्लो हे प्रिन्सिपल आपल्याला फॉलो करणं गरजेचं असतं.
आणि जर त्या ठिकाणी समजा स्ट्रेट लाईन फ्लो हा त्या ठिकाणी पॉसिबल होत नसेल तर त्या ठिकाणी यू शेप फ्लो असेल किंवा सर्क्युलर फ्लो असेल यासारखे वेगळे आपण त्या ठिकाणी प्रिन्सिपल यूज करू शकतो. परंतु एफ फ्लो आपण यूज करत असताना किंवा या मेथड आपण यूज करत असताना आपलं जे काही मटेरियल आहे ते फॉरवर्ड डायरेक्शनमध्येच त्या ठिकाणी आपल्याला फ्लो झालेलं दिसायला पाहिजे. या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज इफेक्टिव्ह यूज ऑफ अवेलेबल स्पेस. अ गुड लेआउट इज वन दॅट मेक अ इफेक्टिव्ह यूज ऑफ अवेलेबल स्पेस बोथ द हॉरिझॉन्टली अँड व्हर्टिकली. म्हणजेच त्याकडे नेक्स्ट आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच इफेक्टिव्ह यूज ऑफ अवेलेबल स्पेस. म्हणजेच त्याकडे आपल्याला लेआउटमध्ये जी काही अवेलेबल स्पेस आहे त्याचा आपण उपयोग हा ठिकाणी योग्य पद्धतीने केला पाहिजे. म्हणजेच हॉरिझॉन्टली असेल किंवा व्हर्टिकली असेल दोन्ही पद्धतीने आपल्याकडे अवेलेबल असलेल्या स्पेसचा आपण कशा पद्धतीने योग्यरित्या उपयोग करतो याच्याकडे आपण फोकस करणं गरजेचं असतं. स्ट्रेट लाईन फ्लो रिड्यूस द टाईम कॉस्ट अँड ऑल्सो अननेसेसरी मटेरियल हँडलिंग. दिस लीड टू ऑर्गनायझेशनल इफिशियन्सी. म्हणजेच जर आपण त्या ठिकाणी स्ट्रेट लाईन फ्लोचा ठिकाणी यूज करत असू तर त्याच्या माध्यमातून आपला मटेरियल हँडलिंगचा जो काही टाईम असेल तो देखील रिड्यूस होतो. त्याचबरोबर कॉस्ट असेल त्याचबरोबर अननेसेसरी मटेरियल हँडलिंग जे आहे ते देखील आपल्याला रिड्यूस करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला स्ट्रेट लाईन फ्लोच्या माध्यमातून आपल्याला ऑर्गनायझेशनल इफिशियन्सी जी आहे ती देखील आपल्याला वाढवायला मदत झालेली दिसून येते. रॉ मटेरियल वर्क इन प्रोग्रेस अँड फिनिश गुड शुड बी पिल्ड व्हर्टिकली वन अबोव द अदर अँड नॉट स्प्रेड रँडमली ऑन द फ्लोअर. म्हणजेच त्या ठिकाणी रॉ मटेरियल असेल किंवा वर्क इन प्रोग्रेस मटेरियल असेल किंवा फिनिश गुड्स असतील ते आपण फ्लोअरवरती एकाच्या वर एक अशा पद्धतीने व्हर्टिकल लाईनमध्ये आपण त्या ठिकाणी स्टोअर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर मटेरियल जे आहे ते आपण फ्लोअरवरती रँडमली कशाही पद्धतीने स्प्रेड न करता त्या ठिकाणी रॅकच्या माध्यमातून किंवा आपण व्हर्टिकल लाईनमध्ये एकाच्या वर एक अशा पद्धतीने त्या ठिकाणी रचून ठेवलं तर आपली जी काही स्पेस आहे ती देखील आपण योग्यरित्या ठिकाणी यूज करू शकतो. देअर शुड बी अ ड्रॉवर बिलो द वर्क टेबल ऑर इन द कबर्ड बिल्ड इन टू द वॉल ॲज दे रिड्यूस द रिक्वायरमेंट ऑफ स्पेस. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी टेबलच्या खाली आपण त्या ठिकाणी एखादं ड्रॉवर तयार करून घेतलं किंवा भिंतीमध्ये जे काही आपण कबर्ड तयार करून घेतो तशा पद्धतीने कबर्ड जर तयार करून घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला स्पेस जी काही रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला रिड्यूस करायला कमी करायला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी विचारात घेऊनच त्या ठिकाणी आपल्याला जो काही लेआउट आहे प्लॅन्ट लेआउट आहे तो आपल्याला तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मॅक्झिमम व्हिजिबिलिटी. The layout should be such that it make a main machine and material readily observable at all time. म्हणजेच त्याकडे नेक्स्ट आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच मॅक्झिमम व्हिजिबिलिटी. म्हणजेच त्याकडे आपल्याला लेआउट तयार करत असताना आपलं जे काही मेन असेल म्हणजेच मॅनपॉवर असेल त्याचबरोबर मशीन असेल मटेरियल असेल हे कोणत्याही टाईमला आपल्याला योग्यरित्या ठिकाणी व्हिजिबल झालं पाहिजे ही गोष्ट विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला लेआउट तयार करणं गरजेचं असतं. ऑल द डिपार्टमेंट शुड बी वेल कोऑर्डिनेट अँड इझी टू सुपरवाइज. म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची डिपार्टमेंट जी आहे ते आपल्याला योग्यरित्या ठिकाणी कोऑर्डिनेट त्यांच्यामध्ये योग्यरित्या कोऑर्डिनेशन त्या ठिकाणी आपल्याला ठेवायला मदत झाली पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक डिपार्टमेंट हे आपल्याला इझिली सुपरवाइज करण्यासाठी देखील मदत झाली पाहिजे. या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला लेआउट तयार करणं गरजेचं असतं. द पोझिशनिंग ऑफ ऑल द थिंग्स अँड द पीपल शुड बी केअरफुली प्लॅन्ड. म्हणजेच त्याकडे आपण वेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट असेल त्याचबरोबर मशिनरी असेल त्याचं पोझिशनिंग असेल त्याचबरोबर आपली जी काही मॅनपॉवर आहे त्यांचं पोझिशनिंग असेल ते योग्य पद्धतीने आपण केअरफुली प्लॅन करून त्या ठिकाणी आपण पोझिशनिंग त्यांचं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कोणत्याही टाईमला व्हिजिबल होऊ शकतात. अशा पद्धतीने मॅक्झिमम व्हिजिबिलिटी लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मॅक्झिमम ॲक्सेसिबिलिटी. A good layout is one that make all the servicing and the maintenance point readily accessible. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच मॅक्झिमम ॲक्सेसिबिलिटी. म्हणजेच आपण प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना आपल्या जे काही सर्व्हिसिंग एरिया असतील किंवा मेंटेनन्स पॉईंट्स असतील हे आपल्याला कोणत्याही वेळेला या ठिकाणी ॲक्सेसिबल झाले पाहिजेत या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल असेल त्याचबरोबर जी काही वेगळ्या प्रकारचा डेटा असेल त्याचा यूज किंवा त्याचा ॲक्सेस हा त्या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या त्या ठिकाणी मॅक्झिमम ॲक्सेसिबल त्या ठिकाणी असला पाहिजे. या गोष्टी विचारात घेऊनच त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. मशीन शुड बी केप्ट सिग्निफिकंटली अपार्ट अँड विथ द रिजनेबल क्लिअरन्स फ्रॉम द वॉल so that lubrications, adjustment and replacement of the belt, removal of the part at the time of repair etc. can be done conveniently by the maintenance staff. म्हणजे त्या ठिकाणी आपण मशीन सेट करत असताना त्या ठिकाणी वॉलपासून म्हणजेच भिंतीपासून अगदी ठराविक अंतरावर त्या ठिकाणी सेट करणं गरजेचं असतं. म्हणजेच भिंत आणि मशीन यांच्यामध्ये योग्य ते अंतर त्या ठिकाणी सफिशियंट अंतर त्या ठिकाणी आपल्याला ठेवणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळेला आपल्या ठिकाणी ऑइलिंग करायचं असेल म्हणजेच लुब्रिकेशन करायचं असेल त्याच्यामध्ये काही ॲडजस्टमेंट करायचे असतील किंवा जर बेल्ट असेल तर बेल्टचं रिप्लेसमेंट करायचं असेल किंवा जर मशीनमध्ये काही बिघाड झाला आणि त्यावेळेला जर एखादा पार्ट ठिकाणी रिमूव्ह करायचा झाला तर या गोष्टी ज्या आहेत ते मेंटेनन्स स्टाफच्या माध्यमातून अगदी योग्यरित्या करता आल्या पाहिजेत. याच्यासाठी आपण योग्य त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या मशीनची ॲक्सेसिबिलिटी योग्य पद्धतीने कशा पद्धतीने मिळेल या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला मशीन ही सेटअप करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मॅक्झिमम हँडलिंग.
A good layout is one that reduces the material handling activity to its minimum. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच मॅक्झिमम हँडलिंग. म्हणजेच आपण प्लांट लेआउट तयार करत असताना आपण जे काय मटेरियल हँडलिंग करणार आहोत, मटेरियल हँडलिंगची ॲक्टिव्हिटीज ही कशा पद्धतीने आपल्याला मिनिमाइज करता येईल किंवा मटेरियल हँडलिंग ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ते कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. मटेरियल शुड बी स्टोअर क्लोज टू द पॉईंट ऑफ यूज. म्हणजे त्या ठिकाणी मटेरियल बाहेरून आल्याच्या नंतर ते स्टोअर करत असताना आपल्याला ज्या ठिकाणी ते यूज करायचं आहे त्या यूजपासून अगदी जवळ त्या ठिकाणी आपल्याला स्टोअर करून ठेवणं गरजेचं असतं. मटेरियल शुड बी हँडल इन द बिगर अँड कन्व्हिनियंट लॉट्स ॲज पॉसिबल. म्हणजे त्या ठिकाणी मटेरियल हँडलिंग जे आहे ते आपण मोठ्या साईजमध्ये किंवा कन्व्हिनियंट लॉटमध्ये कशा पद्धतीने करता येईल, जर त्या ठिकाणी पॉसिबल असेल तर आपण बिगर साईजमध्ये किंवा कन्व्हिनियंट लॉटमध्ये करता येईल का, या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. हेवी मटेरियल ऑर एनी WIP शुड बी केप्ट इन द अप्रोप्रिएट हाईट अँड नेवर प्लेस ऑन द फ्लोअर इफ इट इज रिक्वायर्ड टू बी लिफ्टेड. म्हणजेच हेवी मटेरियल असेल किंवा वर्क इन प्रोग्रेस मटेरियल जे असेल ते आपण योग्य हाईटवरती ॲप्रोप्राईट हाईटवरती ठिकाणी आपल्याला स्टोअर करणं गरजेचं असतं, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला हँडलिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे त्रास त्या ठिकाणी आपल्याला होणार नाहीत. अशा पद्धतीने सर्व काळजी घेऊनच त्या ठिकाणी आपल्याला लेआउट जो आहे तो आपल्याला तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज इनहरंट सेफ्टी अँड सिक्युरिटी. The good layout is one that make a plant safer for the workmen. It also safeguard the plant and machinery against the fire, theft, etc. without the employing too many doors and barriers. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच इनहरंट सेफ्टी अँड सिक्युरिटी. म्हणजेच प्लांट लेआउट तयार करत असताना आपल्याला आपले जे कोणी वर्कमेन असतील त्यांची सेफ्टी त्या ठिकाणी आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपले प्लांट अँड मशिनरी जे आहेत त्याचे देखील सेफगार्ड, त्याची देखील सेफ्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. म्हणजेच त्या ठिकाणी मशिनरीज असतील त्याच्याला आग लागणार नाही किंवा त्याची कोणत्याही प्रकारे चोरी होणार नाही, या गोष्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. मग त्या ठिकाणी लेआउट तयार करत असताना आपल्याला जेवढे रिक्वायरमेंट आहे तेवढेच डोअर त्या ठिकाणी आपल्याला तयार करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे बॅरियर जे असतील ते आपल्याला कशा पद्धतीने रिमूव्ह करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने या गोष्टी सेफ्टी आणि सिक्युरिटी विचारात घेऊनही त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. आयल्स शुड बी क्लिअरली मार्क अँड शुड बी केप्ट फ्री फ्रॉम द ऑब्स्टॅकल्स. म्हणजे त्या ठिकाणी फॅक्टरीमध्ये यायची जायची जी काही वाट असेल ती आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी क्लिअरली त्या ठिकाणी मार्क केल्या पाहिजे. म्हणजेच इन कोणत्या बाजूने करायचं, आउट कोणत्या बाजूने करायचं, या ठिकाणी योग्यरित्या मार्किंग त्या ठिकाणी आपल्याला असले पाहिजे. त्याचबरोबर या वाट्यांवरती किंवा आपल्याला जे काही पाथ असेल त्याच्यावरती कोणत्या प्रकारचे ऑब्स्ट्रॅकल्स किंवा कोणत्याही प्रकारचे अडथळे त्या ठिकाणी आपल्याला असता नाहीत. इट शुड बी लोकेटेड इन सच अ वे दॅट वर्कमेन डज नॉट हॅव अ वॉक क्लोज टू द हॉट फर्नसेस अँड कन्वेयर्स एक्सेट्रा. म्हणजे त्या ठिकाणी येण्या जाण्याचे जे काही मार्ग असतील ते आपण अशा पद्धतीने त्या ठिकाणी ठेवले पाहिजेत की जेणेकरून आपले जे कोणी वर्कमेन असतील किंवा जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांना हॉट भट्टीकडून म्हणजे त्या ठिकाणी गरम भट्टीकडून असेल किंवा जे कोणी वाहक असतील, इलेक्ट्रॉनिक वाहक असतील किंवा इतर ज्या वस्तूंचे वाहक असतील त्यांच्यापासून जवळून जाणारे असतानात अशा पद्धतीने काळजी घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. फायर प्रोटेक्शन इक्विपमेंट शुड बी प्रोव्हाइडेड ॲट द स्ट्रॅटेजिक लोकेशन. म्हणजे त्या ठिकाणी फायर प्रोटेक्शन इक्विपमेंट असेल ती योग्य ठिकाणी आपल्याला लोकेट केलेली असली पाहिजे. या पद्धतीच्या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जी काही प्लॅनची सेफ्टी आणि सिक्युरिटी जी आहे ती विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज इम्प्रूव्ड इन्व्हायरमेंट्स. The good layout is one that make the workplace and the area should be better and conducive for the workmen. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच इम्प्रूव्ड इन्व्हायरमेंट. म्हणजेच आपल्या जे काही बिझनेस इन्व्हायरमेंट जे आहे ते योग्यरित्या कशा पद्धतीने आपल्याला मेंटेन करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजेच त्या ठिकाणी आपले जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्यांना योग्य असं इन्व्हायरमेंट जे आहे, अनुकूल इन्व्हायरमेंट जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी तयार करणं गरजेचं असतं. म्हणजे त्या ठिकाणी सराउंडिंग जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने त्याच्यामधील वातावरण असेल, त्याचबरोबर स्मेल असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी ठिकाणी असतात किंवा साऊंड असेल या कशा पद्धतीने आपल्याला योग्यरित्या मेंटेन करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं व त्यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला प्लांट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. द वर्क प्लेस शुड बी फ्री फ्रॉम एक्सेसिव्ह हीट, स्मोक, डस्ट एक्सेट्रा. म्हणजेच आपलं जे काही वर्क प्लेस आहे ते जास्त कमीत कमी हीट कशा पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण होईल किंवा कमीत कमी हीटकडे कशा पद्धतीने आपल्याला ठेवता येईल. त्याचबरोबर स्मोक असेल म्हणजेच वेगळ्या प्रकारचा धूर असेल किंवा डस्ट असेल म्हणजे धूळ असेल याच्यापासून कशा पद्धतीने आपल्याला मुक्त करता येईल किंवा आपल्याला कमी कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. द सिलेक्शन ऑफ कलर फॉर द वॉल्स ऑफ वर्कशॉप, ऑफिस एक्सेट्रा शुड बी स्मूथिंग टू द आईज. यूज ऑफ ब्राईट कलर शुड बी अवॉइडेड.
म्हणजेच त्या ठिकाणी आपले ऑफिसेस असतील किंवा वर्कशॉपच्या भिंतींना आपण जो काही कलर त्या ठिकाणी यूज करणार आहोत तो आपल्याला डोळ्यांना त्रास देणार असता नाही, म्हणजेच ब्राईट कलर जे आहे ते आपण अवॉइड केले पाहिजेत. लाईट कलरचा आपण यूज करून त्या ठिकाणी आपल्या फॅक्टरीच्या किंवा वर्कशॉप असेल किंवा ऑफिसेस असतील याचा वॉलला कलर आपण त्या ठिकाणी लाईट कलर दिला पाहिजे, जेणेकरून आपले जे काही एम्प्लॉईज असतील त्यांच्या डोळ्यांना कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्या कलरमुळे त्रास होणार नाही. यासारख्या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मॅक्झिमम फ्लेक्झिबिलिटी. अ गुड लेआउट इज वन दॅट कॅन बी अल्टर विदाउट मच कॉस्ट. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच मॅक्झिमम फ्लेक्झिबिलिटी. म्हणजेच आपला जो काही प्लॅन्ट लेआउट आहे हा जर आपल्या ठिकाणी अल्टर करायचा झाला किंवा त्याच्यामध्ये जर आपल्याला काही चेंज करायचे झाले तर आपल्याला अगदी कमी कॉस्टमध्ये कशा पद्धतीने चेंज करता येतील याच्याकडे आपल्याला फोकस करून त्यानुसार आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. फ्युचर रिक्वायरमेंट शुड बी टेक इन टू अकाउंट व्हाईल द डिझायनिंग द प्रेझेंट वर्कप्लेस. Space requirement for the different department, direction of expansion, etc. should be planned in such a way that change may be made without any disruption. म्हणजे त्या ठिकाणी फ्युचरमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे रिक्वायरमेंट लागणार आहेत, म्हणजे फ्युचरमध्ये कोणत्या आपल्याला मशिनरीज त्या ठिकाणी लागणार आहेत किंवा वेगळ्या प्रकारची डिपार्टमेंट आपल्याला जर त्या ठिकाणी इस्टॅब्लिश करावी लागणार असतील तर मग त्याच्यासाठी किती प्रमाणात आपल्याला स्पेस लागणार आहे या गोष्टी विचारात घेऊन आपलं जे काही करंट प्रेझेंट वर्कशॉप किंवा वर्कप्लेस जे आहे ते आपल्याला डिझाईन करणं गरजेचं असतं. आणि जर समजा त्यामध्ये जर काही चेंज करायचं झालं, म्हणजे आता जर स्पेस अवेलेबल नसेल आणि पुढे जर आपल्याला स्पेस लागणार असेल आणि मग जर आपल्या एक्झिस्टिंग प्लॅनमध्ये जर काही आपल्याला चेंज करावा लागला तर तो चेंज आपण कमीत कमी कॉस्टमध्ये कशा पद्धतीने करता येईल या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. Multi-purpose machine give the flexibility over the special purpose machine. The process layout is more flexible than the product layout. म्हणजे सेकंड आपण मशिनरी यूज करत असताना स्पेशल पर्पज मशीन करण्याऐवजी जर त्या ठिकाणी आपल्याला मल्टीपर्पज मशीन यूज करणं पॉसिबल असेल तर त्या मशीन आपण त्या ठिकाणी यूज केल्या पाहिजे, जेणेकरून फ्युचरमध्ये जर आपल्याला कोणत्याही प्रकारची रिक्वायरमेंट लागली तर त्या ठिकाणी मशीनची रिक्वायरमेंट किंवा मशीनची जी रिप्लेसमेंट जी आहे ती आपल्या ठिकाणी करावी लागणार नाही. त्याचबरोबर प्लॅन्ट लेआउट प्रोडक्ट लेआउट तयार करण्यापेक्षा आपण प्रोसेस लेआउट कशा पद्धतीने तयार करता येईल, म्हणजे आपलं जे काही प्रोडक्ट आहे प्रोडक्टनुसार त्या ठिकाणी लेआउट तयार न करता आपली जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार कशा पद्धतीने लेआउट तयार करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट जो आहे तो आपण तयार करू शकतो. अशा पद्धतीची वेगळे प्रिन्सिपल जी आहे ते आपल्याला गुड लेआउटची म्हणजे चांगल्या लेआउटची त्या ठिकाणी आपल्याला वेगळी प्रिन्सिपल्स या ठिकाणी दिलेली आहेत. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच प्रिन्सिपल ऑफ गुड प्लॅन्ट लेआउट, म्हणजे चांगल्या प्लॅन्ट लेआउटची प्रिन्सिपल्स कोणकोणती आहेत ती या ठिकाणी आपल्याला दिली आहेत. तर ती कोणती आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज गुड प्लॅन्ट लेआउट इज वन विच इज एबल टू इंटिग्रेट इट वर्कमेन मटेरियल मशीन्स इन अ बेस्ट पॉसिबल वे. म्हणजे जे फर्स्ट आपल्याला प्रिन्सिपल दिले त्यामध्ये आपल्याला सांगितलं की आपले जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सोर्स आहेत, मग त्याकडे मेन असेल, मटेरियल असेल, मशीन असेल, याच्यासारखे जे काही वेगवेगळे सोर्स आहेत ते आपण योग्य पद्धतीने बेस्ट पॉसिबल वेने कशा पद्धतीने इंडिकेट करता येईल याच्याकडे आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्लॅन्ट लेआउट तयार करताना फोकस करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज गुड प्लॅन्ट लेआउट इज वन विच सी द व्हेरी लिटिल और द मिनिमम पॉसिबल मुवमेंट ऑफ द मटेरियल्स ड्युरिंग द ऑपरेशन. म्हणजेच त्या ठिकाणी प्रोडक्शन करत असताना किंवा वेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स त्या ठिकाणी करत असताना मटेरियल हँडलिंग जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने मिनिमाइज करता येईल किंवा मटेरियल हँडलिंग जे आहे ते आपल्याला अगदी कमीत कमी कशा पद्धतीने करता येईल त्याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज अ गुड लेआउट इज वन दॅट is able to make a effective and a proper use of space that is available for use. म्हणजे नेक्स्ट आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच गुड प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना आपल्याला तिकडे अवेलेबल असलेली जी काही स्पेस आहे त्याचा योग्यरित्या प्रॉपर यूज कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर इफेक्टिव्ह पद्धतीने त्याचा यूज कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. अ गुड लेआउट इज वन विच इन्व्हॉल्व द युनिडायरेक्शनल फ्लो ऑफ मटेरियल्स ड्युरिंग द ऑपरेशन विदाउट द इन्व्हॉल्विंग एनी बॅक ट्रॅकिंग. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच आपण प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना आपला जो काही मटेरियल हँडलिंगचा फ्लो आहे किंवा मटेरियल मुवमेंटचा जो काही फ्लो आहे तो आपल्याला स्ट्रेट लाईनमध्ये किंवा फॉरवर्ड पाथ कशा पद्धतीने ठेवता येईल त्याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बॅक ट्रॅकिंग त्या ठिकाणी होतं नाही, म्हणजेच आपलं जे काही मटेरियल जे आहे ते आपल्याला एंड प्रोसेसपर्यंत कशा पद्धतीने फॉरवर्ड पाथने जाईल, कोणत्या प्रकारचं बॅकवर्ड पाथ त्या ठिकाणी येतं नाही, या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपण प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज अ गुड प्लॅन्ट लेआउट इज वन विच द इन्श्युअर द प्रॉपर सिक्युरिटी विथ मॅक्झिमम फ्लेक्झिबिलिटी. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल दिले ते म्हणजेच आपण प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना आपले जे काही इक्विपमेंट असेल, वर्कमेन असेल किंवा आपले जे काही एम्प्लॉईज असतील त्यांची सिक्युरिटी आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या प्लॅन्ट लेआउटमध्ये जर काही चेंजेस करायचे झाले तर आपण ते मिनिमम कॉस्टमध्ये किंवा अगदी इझिली कशा पद्धतीने करता येईल, त्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी कशा पद्धतीने आणता येईल यासारख्या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं.
नेक्स्ट इज मॅक्झिमम व्हिजिबिलिटी, मिनिमम हँडलिंग अँड मॅक्झिमम ॲक्सेसिबिलिटी ऑल फॉर्म अदर इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ द गुड प्लॅन्ट लेआउट. म्हणजेच तर की प्लॅन्ट लेआउट तयार करत असताना आपल्याकडे असणारे जे काही मटेरियल असेल, मेन असेल किंवा मशिनरीज असतील, या आपल्याला योग्यरित्या कशा पद्धतीने व्हिजिबल होतील, त्याचबरोबर त्यांचं हँडलिंग जे आहे ते आपल्याला योग्य पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर सर्व गोष्टीची ॲक्सेसिबिलिटी आहे ते आपल्याला योग्यरित्या कशा पद्धतीने ठेवता येईल, यासारख्या गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट तयार करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीची वेगवेगळी प्रिन्सिपल जी आहेत ते आपल्याला गुड प्लॅन्ट लेआउट तयार करताना विचारात घ्यावी लागलेली दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिले ते म्हणजे टाईप्स ऑफ प्लॅन्ट लेआउट. म्हणजे प्लॅन्ट लेआउटचे वेगवेगळे टाईप्स कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.